नमस्कार अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण उन्हाळी वाळवणामधील तांदळाचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे तांदळाचे पापड आपण नेहमीच्या तांदळाच्या पापडांपेक्षा एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे ही. एकच वाटी तांदळाचं पीठ वापरून आपण यापासून 30 ते 40 पापड तयार करू शकतो. अगदी कोणालाही बनवायला हे पापड जमतील. पहिल्याच वेळेला जरी तुम्ही करत असाल तरीही तुमचे पापड अजिबात फसणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूचे दिलेले बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता मी एक वाटीभर एवढं तांदळाचं पीठ घेत आहे. घरातल्या कुठल्याही वाटीचा तुम्ही वापर करू शकता मेजरिंगसाठी. तर एक वाटीभर मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे रेशनचं तांदळाचं पीठ मी या ठिकाणी वापरलेलं आहे. तुमच्या घरात जे तांदूळ, तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून ते घरामध्ये पंख्याखाली वाळून नंतर ते गिरणीमधून दळून आणलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचाभर एवढं जिऱ्याची पावडर टाकत आहे. जाडसर वाटून घेतलेले आहे जिरे. त्याचबरोबर आता ह्यामध्ये मी पाव चमचाभर एवढा पापड खार टाकत आहे. चवीनुसार मी यात मीठ टाकत आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी थोडासा हिंग टाकत आहे. त्याचबरोबर एक चमचाभर यात मी पांढरे तीळसुद्धा टाकणार आहे. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यात आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचं पातळसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. चला तर मग आपण ह्याचं पातळसर असं बॅटर तयार करून घेऊया. हे बॅटर तयार करत असताना यामध्ये जे पाणी आहे ते आपल्याला थोडं थोडं करूनच वापरायचं आहे, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो. आणि अशा पद्धतीने मिक्स केल्यामुळे यामध्ये कुठल्या प्रकारच्या गुठळ्यासुद्धा राहत नाही. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीचं आपलं जे बॅटर आहे ते इथं रेडी झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. याच पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. तर हे बॅटर बनवण्यासाठी मला साधारणतः 1.5 ग्लास एवढं पाणी मी ह्यामध्ये वापरलेलं आहे. आता तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची एक मी प्लेट घेतलेली आहे. त्याला आता थोडंसं मी तेल लावून घेणार आहे. तेलाने छान असं ग्रीस करून घेणार आहे, जेणेकरून आपण जे बॅटर आहे यामध्ये टाकू ते नंतर काढताना चिकटणार नाही प्लेटला. आपल्या घरात जी प्लेट अवेलेबल असेल, जे भांडं अवेलेबल असेल त्यामध्ये हे आपल्याला बॅटर टाकू शकता. तर तयार करून घेतलेले जे बॅटर आहे ते आता मी ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. सर्व बॅटर तयार झालेलं बॅटर मी ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्या बॅटरला आपल्याला 10 ते 15 मिनटं छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. तर या ठिकाणी वाफ देण्यासाठी एक मी मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यात मी खाली पाणी टाकून त्यामध्ये एक रिंग ठेवलेली आहे. पाणी छान असं गरम करून घेतलेलं आहे, उकळवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे जी प्लेट आहे बॅटरची ती आपल्याला ह्यामध्ये ठेवायची आहे आणि वरतून झाकण लावून याला 10 ते 15 मिनटासाठी मीडियम टू हाय फ्लेमवरती छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. ह्या पिठाला तुम्ही कुकरमध्ये सुद्धा वाफ देऊन घेऊ शकता. ज्याप्रमाणे तुम्ही ढोकळा बनवता त्याचप्रमाणे आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ जे आहे ते शिजलं आहे की नाही आता आपण चेक करूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं जे पीठ आहे ते छान असं घट्टसर झालेलं आहे. आपण चेक करून पाहूया. टूथपिकच्या मदतीने टूथपिक एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपलं जे पीठ आहे ते शिजलं आहे. जर पीठ आपलं शिजलं नसेल तर अजून 5-1 मिनटं झाकण ठेवून त्याला शिजवून घ्यायचं. आता हे पीठ आपलं शिजलेलं आहे, गॅस बंद करूया आणि थोडंसं थंड करून घेऊया. तर या ठिकाणी मी थोडंसं हे थंड करून घेतलेलं आहे, पूर्णपणे थंड करून नाही घेतलेलं. तर हे आता आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. आता ह्याचा आपल्याला छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. सर्व पीठ आता आपण ह्या मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. तर या पद्धतीने सर्व पीठ जे आहे ते मी ह्या ताटामध्ये आता काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी ते मी एक तांब्याचा वापर करणार आहे, जेणेकरून हाताला चटका लागणार नाही. छान असं तांब्याच्या मदतीने आपल्याला ते छान मळून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही हा गोळा तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालूनसुद्धा छान मळून घेऊ शकता. ह्या पीठामध्ये एकसुद्धा गुठळी राहिलेली नाही, तुम्ही बघू शकता. आता हे पीठ आपण छान असं एकजीव करून घेऊया, मळून घेऊया. तर इथे मी छान असं पीठ जे आहे ते एकजीव करून घेतलेलं आहे, छान असं मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावून हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपल्याला लिंबाच्या आकाराएवढे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आपल्याला हवे त्या आकाराचे आपण गोळे इथं तयार करून घेऊ शकतो. अशा पद्धतीचे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे.
सर्व जे गोळे आहेत ते आता आपल्याला बनवून घ्यायचे आहे. अजून एक गोळा मी तुम्हाला बनवून दाखवते. या पद्धतीचा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. सर्व गोळे जे आहेत ते तुम्ही बनवून घेत आहे आणि गोळे बनवून झाल्याच्या नंतर लगेचच पापड तयार करणार आहोत. तर या ठिकाणी पापड बनवण्यासाठी इथे मी पापड मशीनचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने इथे मी एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, त्याला थोडंसं खालून तेल लावून घेतलेलं आहे जेणेकरून आपला जो पापड आहे तो ह्यावर चिकटायला नको. तयार करून घेतलेला गोळा पण ह्यावर ठेवून घेऊया आणि वरतूनसुद्धा एक प्लास्टिकचा पेपर आपल्याला ह्यावर ठेवायचा आहे जेणेकरून वरच्या भागाला मशीनचा तो चिकटणार नाही. छान असा प्रेस करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान असा आपला पापड इथं तयार झालेला आहे. त्याला कुठे चिरासुद्धा पडलेल्या नाही तुम्ही बघू शकता. एकदम परफेक्ट एकदम मस्त असा पापड इथं तयार झालेला आहे. एकदम पातळसरसुद्धा झालेला आहे तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने आता मी तुम्हाला दुसरा एक पापड तयार करून दाखवते. तुम्ही हे पापड पोळपटावरसुद्धा लाटू शकता, त्यावरसुद्धा तुम्ही हे पापड तयार करून घेऊ शकता. तर या ठिकाणी दुसरासुद्धा पापड तुम्ही बघू शकता एकदम छान असा तयार झालेला आहे. एकदम मस्तच अशाच पद्धतीने आता मी राहिलेले सर्व जे पापड आहे ते तयार करून घेणार आहे आणि उन्हामध्ये ह्यांना आता वाळत ठेवणार आहे. सर्व पापड इथे मी तयार करून घेतलेले आहे. आता हे पापड मी 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये छान वाळवून घेणार आहे. तर या ठिकाणी 2 ते 3 दिवस झालेले आहे. आपले पापड जे आहे ते छान असे कडकडीत वाळलेसुद्धा आहे. तुम्ही बघू शकता रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. रेशनचा तांदळाचा वापर करून आपण हे पापड बनवून घेतलेले आहे. वाटतसुद्धा नाही की हे पापड आपण रेशनच्या तांदळापासून बनवलेले आहे. एकदम छान पातळसर असे आपले एकसारखे पापड तयार झालेले आहे. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. त्यासाठी इथे मी गॅसवर तेल जे आहे ते छान असं गरम करून घेतलेले आहे. त्यात आता मी एक पापड जो आहे तो टाकत आहे. छान असा तळला आहे तुम्ही बघू शकता. एकदम दुप्पट तिप्पट असा हा पापड आपला फुलला आहे. एकदम मस्त असा फुलला आहे. अजून एक पापड मी आता तुम्हाला तळून दाखवणार आहे. तर हासुद्धा पापड तुम्ही बघू शकता किती छान असा फुलला आहे. हासुद्धा एकदम दुप्पट तिप्पट फुलला आहे. एकदम मस्त कुरकुरीत क्रिस्पी एकदम. हे पापड बनवण्यासाठी तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचीसुद्धा गरज नाही. फक्त स्वच्छ धुवून ते सुकवून ते गिरणीतून दळून आणायचे आहे. आता हे तयार झालेले पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम छान असे कुरकुरीत असे आपले पापड तयार झालेले आहे तुम्ही बघू शकता. अगदी पहिल्याच वेळेस जरी तुम्ही हे पापड बनवत असाल तर मी खात्रीने सांगते की हे पापड तुमचे अजिबात फसणार नाही, 100% परफेक्टच होतील. तर या ठिकाणी तुम्ही पापडाची साईज बघा. वाळल्यानंतर आणि तळल्यानंतर पापडाची जी साईज आहे ती दुप्पट तिप्पट झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक शेअर आणि तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिली